नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला झटपट असं वांग्यापासून आपण पराठा बनवूया। त्यासाठी बघा 2 हिरव्या कलरची वांगी होती, त्यांना तेल लावून असे छोटे छोटे बघा असे होल पाडलेले आहेत आणि मी ह्या जाळीवर मी गॅसवर भाजून घेतलेले आहे। खूप सारे भरीत रेसिपी मी अपलोड केलेले आहे, त्याच्यामध्ये दाखवले की वांगे कशी भाजायचे आणि आता तुम्हाला पण माहिती आहे कसे भाजायचे असतात। आता हे काय करते माहिती का, वरचं पहिला आपण हे पूर्ण असं काळं काढून घेऊया। वांगी बघा मी सोलून घेतलेली आहेत, ती मस्त भाजली गेलेली आहेत बघा। जर तुम्हाला जास्त पाहिजे तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता आणि कमी पाहिजे तर कमी पण घेऊ शकता। हे तुम्हाला मी झटपट दाखवते, चवीला किती मस्त होते बघा। आता हे काय करूया माहिती का, आपण बारीक करून घेऊया। असं हाताने जरी बारीक केलं तर चालेल, आतून वगैरे कीड आहे का हे बघायचं, लक्षात ठेवायचं, कारण अख्खं होतं वांग हे। आता मी ह्याला थोडंसं हाताने कालवून घेते। मिक्स करून घेतलंय बघा, मस्त असं मिक्स झालेलं, एकदम बारीक जेवढं होता होईल एवढं बारीक मिक्स करायचं। ह्यात टाकायचे 1 चमचा बघा कांदा बारीक करून घेतलेला आहे चॉपरला, त्याच्यापेक्षा जास्त जरी टाकला तरी चालेल, पण मी 1च चमचा टाकणार आहे। 6 पाकळ्या लसणाच्या आणि 1 मिरची घेतलेली आहे, बिन तिखटाची कुटून घेतलेली आहे। छोटा 1 चमचा जिरे धने पावडर घेतलेले आहे, अर्धा चमचा जरी टाकला तरी चालेल। छोटा अर्धा चमचा चाट मसाला, थोडीशी मिरची पावडर टाकणार आहे, कलरवाली पण आहे तिखटवाली कर आहे। ह्याच्यामध्ये जी मिरची टाकलेली आहे ना ती तिखटवाली नाहीये म्हणून मी ती टाकलेली आहे। चवीप्रमाणे मीठ टाकायचं। ह्यात टाकायचे कोथिंबीर, आपल्याला थोडी जास्त जरी टाकली ना तरी चालेल आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं। मस्त बघा एकदम एकजीव करून घेतलेलं। आपल्याला ह्याला काय फोडणी वगैरे काही टाकायची गरज नाही। जर तुम्हाला मग पाहिजे तर मग थोडंसं तेलावर काय काढायचं, कढीपत्ता आणि थोडंसं जिरं जरी तुम्ही तडका मारून जरी घेतलं तरी चालेल, किंवा ही जी लसूण मिरची जी आपण ह्यात टाकली ना ती जरी फोडणी घेऊन टाकलं तरी चालेल। पण मी अशाच पद्धतीने करणार, तुम्ही अशा पद्धतीने एकदा करून बघा, मस्त लागतं। जर तुम्ही वांग खात असाल ना तर तुम्हाला हा पराठा जरूर आवडेल, एकदा करून बघा। आता आपण बनवायला घेऊया। गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, गव्हाच्या पिठामध्ये काय केलेलं आहे, थोडंसं मीठ टाकून बघा असं घट्ट एकदम मळून घ्यायचं। काय होतं माहिती आहे का, व्हिडिओ खूप मोठी होती आणि तुम्ही काय करता माहिती आहे का, लाईक पण करत नाही, कमेंट पण करत नाही। तर हे मी मळून घेतलेलं आहे, तुम्ही पण अशा पद्धतीने मळून घ्या। आता ह्यातलं काय करायचं, आपल्याला 2 गोळे करायचे। छोटा पाहिजे असलं तर तुम्ही छोटा करू शकता, मोठे पाहिजे तर तुम्ही मोठा पण करू शकता। तर हे जे बघा मी 2 गोळे केलेले आहेत। खाली बघा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपण चपाती कशी लाटतो अशा पद्धतीमध्ये लाटून घ्यायचं। जर तुम्हाला गव्हाच्या पिठाचं नाही करायचं तुम्ही मैद्याचं पण करू शकता। बघा अशा पद्धतीने चपाती लाटून घेतलेली, जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही, अशी लाटून घ्यायची। आता दुसरी पण मी लाटून घेते बघा, अशा पद्धतीने लाटून घेतलेलं। आता तुम्हाला सांगते, जर तुम्हाला अशी चपाती लाटायची नसली ना तर आपण पुरण कसं भरतो तशा पद्धतीने जरी भरून जरी बनवला तरी चालेल। आता हे काय करणार आहे माहिती आहे का, ह्याच्यावर टाकून आपण पसरून घ्यायचं चमच्यानं, पातळ पसरायचा, जेवढा पातळ पसरता येईल ना तेवढा पातळ पसरायचा। अशा पद्धतीने बघा मी पसरून घेतलेलं आहे। साईडची जागा मोकळी ठेवायची, थोडी जरी ठेवली तरी चालेल, मी थोडी जास्त ठेवलेली आहे, पण तशी आपण जेव्हा लाटून ना तेव्हा ते पुढं सरकल। आता ही जी आपण पहिले बनवलं होतं ना ती टाकून घ्यायची। छोटी मोठी जरी जरा झाली ना तर बघा असं ताणून जरी घेतलं का नाही तर बघा असे होते। अशा पद्धतीने ताणून घ्यायचं हे बघा, हे असं। जर एखादी जर आपली मोठी झाली चपाती आणि ती वरची जर जरा बारीक झाली तर असं ताणलं तर ती येते। आता ह्याला काय करायचं माहिती आहे का, थोडंसं वरनं पीठ टाकायचं आणि लाटून घ्यायचं। जास्त जोर देऊन लाटायची गरज नाही आहे, हलकंसं लाटायचं बघा। अशा पद्धतीनं लाटून घेतलेली आहे बघा। थोडंसं साईडनं वगैरे असं सरकवून घ्यायचं, म्हणजे जो आपण भरलेलं आहे ना भरीत ते साईडला सगळं येतं बघा। बघा अशा पद्धतीत मस्त झाले, जास्त जाड पण नाही आणि जास्त बघा पातळ पण नाही, अशा पद्धतीत झालेलं आहे। पॅन ठेवलंय बघा गरम करायला, थोडासा गरम होऊन देऊया। गरम झालेला आहे बघा, तर आपण टाकून घेऊया। मस्त झालाय ना, मी जेवढे दोन्ही वांगे होते ना त्याचं सगळं भरलेलं आहे बघायला। छोटे छोटे केले, कमी केले, एकदम पातळ जरी केले तरी चालेल, जसं आपण पुरण भरतोय तसं भरून जरी तुम्ही लाटलं तरी चालेल। हा एकदम मोठा मस्त असं बनवणार आहे। खालची साईड थोडी भाजली की मग उलटं करायचं आपण। खालची साईड आपण भाजली का बघूया, पलटी करून घ्यायची बघा, मस्त झालेली। आता आपल्याला ह्याला काय करूया, तेल लावून घेऊया। तेल लावलं तरी चालतंय, नाहीतर तूप जरी लावलं तरी चालतं। साईडनं सोडून घ्यायचं। गॅस आहे मीडियम गॅसवरच करायचे आपल्याला। ही खालची साईड आपण चांगली भाजून घेऊया, जेवढा होता होईल एवढे कडक भाजून घ्यायची। खालची साईड भाजली का बघूया आपण, बघा किती मस्त भाजले गेलेले। आता हे काय करायचं, असं दाबून दाबून भाजायचं बघा, एकदम असं कडक झालं पाहिजे बघा, मग छान लागतंय चवीला बघा। ह्यात तुम्हाला जर पाहिजे असेल, जर तुमची मुलं जर खात असलेत ना वांगे वगैरे, तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं चीज टाका, थोडंसं बटर टाका, छान लागतं चवीला। काय होतं माहिती आहे का, एकच नाश्ता खाऊन खाऊन कंटाळा येतो, तर असं नाश्त्याला म्हणा टिफिनला म्हणा असं बनवायचं बघा, किती मस्त फुगलं गेलेलं आहे, छान होतं एकदम। जेवढं तुम्ही पातळ लाटाल एवढं अजून पातळ छान लागतं चवीला, पण मी जास्त भरलं गेलेलं आहे बघायला, मस्त फुगलं आहे बघा। आता ही साईड पण तुम्हाला मी दाखवते बघा, किती मस्त असं चांगलं कडक भाजून घेणार आहे मी।
असं मस्त बघा मी दाबून दाबून चांगलं कडक असं भाजून घेतलेलं आहे। वरची साईड बघा किती मस्त भाजलेली आहे। आपण खालची साईड बघूया। बघा मस्त भाजली गेलेली अशी मीडियम गॅसवर भाजलेलं आहे। बारीक गॅसवर जरी भाजलं तरी चालेल। एक नंबर झालेला आहे। करून बघा, खायला तर एक तर छान लागतो। तुम्ही अशा पद्धतीने जर केलं ना तर तुम्ही स्वतः विचार कराल की काय मस्त दाखवलेलं आहे। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।